आजपासून श्री गणेशा करूया बाप्पाच्या प्रसादाचा. बाप्पाच्या प्रसादाला 10 दिवस 10 वेगवेगळे पदार्थ आणि तेही सकाळ संध्याकाळ लागतात. त्यातला हा आपला पहिला चमचमीत आणि पटकन होणारा असा स्वीटकॉर्नचा पदार्थ. तर हे स्वीटकॉर्न जे आहेत ना, ते छान असे तयार झालेले आहेत. तर ते मी सोलून घेते. एक संसारी स्त्रीच हे करू शकते बरं का. आपल्या आईनं तेलाच्या एक एक थेंबासाठी कस्ता खाल्लेले असतात. ते दिवस आठवतात. माझी आई तेलाची किटली पुन्हा पालथी करून ठेवायची. म्हणायची, तेलाचं सत्व कधी संपत नाही. तेवढ्याच एका चपातीला आतून लावायला होईल. तुपाच्या पातेल्यात पाणी घालून वर कणिक घालून मळायची किंवा भात घालून पुसून खायची. बासुंदी आणि कढीचं पातेलं चाटून पुसून बोटं फिरवून साफ करायची. गहू निवडून झाले ना, तर जमिनीवरचा एकूण एक गहू ती गोळा करायची. अन्नाचा एक कण सुद्धा तिला वाया गेलेला चालायचं नाही. बघा, तुमच्याशी बोलत बोलत ना ही स्वीटकॉर्न हळद घालून मी उकडून घेतली. मस्त अशी याला वाफ आलेली आहे. तर आता काय करूया, एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि 1 चमचा बटर घालायचं आणि गॅस बंद करायचा. बटर आणि तेल एकजीव झालं की नाही, की याच्यामध्ये आपण पुढचे पदार्थ घालूयात. काय मग, माझ्या आईसारखीच तुमची आई पण आहे का सांगा बरं? आता याच्यामध्ये 1 चमचाभर किसलेलं आलं घालून घेतलं. आल्याची चव मस्त अशी होते. आता बघा, त्यामध्येच 1 कप टोमॅटो घालायचा किंवा 1 मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो. कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालायची आणि हे सगळं हलवून घ्यायचं आणि पुन्हा गॅस चालू करायचा. म्हणजे मग आता आपल्याला हे थोडंसं शिजवून घ्यायचं. जास्त गॅस मोठा ठेवलात किंवा चालू ठेवला ना, तर बटर जळायची शक्यता असते आणि हे सगळे पदार्थ आपल्याला फक्त परतवून घ्यायचेत. आता मी कांदा घालून घेतलाय. तुम्हाला जर का चालत नसेल किंवा आवडत नसेल, काही जणं गणपती बसल्यानंतर कांदा लसूण खात नाहीत, तर कांदा घातला नाहीत ना तरीही चालेल. आता गरजेनुसार लाल तिखट, म्हणजे तुम्हाला जेवढं झणझणीत हवं आहे ना, तेवढं लाल तिखट घालून घ्यायचं आणि हे मिश्रण बारीक गॅसवरती छान असं हलवून घ्यायचं. आता घरातले छोटे-छोटे मसाले आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर आता हे वाफवून घेतलेले स्वीटकॉर्नचे दाणे जे आहेत ना, ते घालून घेऊयात. मस्त चविष्ट पदार्थ तयार होतो बरं का. आणि ना, आपल्याला रोजच आता काहीतरी नवीन करायचंय, चविष्ट पण करायचंय आणि सगळ्यांना द्यायला पुरलं पाहिजे. मग हा अगदी झटपट होणारा स्वीटकॉर्नचा पदार्थ. आता हे परतून घेत-घेत अजून सांगते हं. माझी आई काय करायची, तर दूध कधीही उतू गेलेलं तिला आवडायचं नाही. तूप कधीही ती करपवून द्यायची नाही. तिचं म्हणणं असायचं, जी कामं ज्या त्या ठिकाणी उभं राहून करायची ना, तर ती करायचीच. तर आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेतलंय. आता अर्धा चमचा धनेपूड घालून घ्यायची आणि नंतर 1 चमचाभर चाट मसाला घालायचा. सगळे अगदी चटपटीत मसाले आपण वापरतोय. त्यामुळं एकदम चविष्ट अशी ही स्वीटकॉर्नची भेळ किंवा उसळ तयार होते. तर आता हे सगळं छान असं हलवून घेऊयात. आता बघा, थोडंसं पाणी सुटले. ते पाणी आपल्याला नंतर परतवताना आटवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि नंतर काय करायचं, तर चिंचेचा कोळ, चिंच आणि गुळाचा कोळ, म्हणजे याची आंबट गोड मस्त अशी चव येते बरं का. तर हे सगळं हलवून घेऊयात. माझी आई म्हणते, एक स्त्रीच छोट्या-छोट्या गोष्टीत लक्ष घालून, काटकसर करून आपला संसार चालवू शकते. पटलं ना? तर चला लाईक करा. आपण सगळ्याजणीच अशी काटकसर करतोच. काही अन्न वाया जाऊ नये असा प्रयत्न करतो आणि मग त्यासाठीच घरामध्ये जे आपल्याकडे उपलब्ध मसाले असतात ना किंवा पदार्थ असतात, त्यामधूनच चटपटीत पदार्थ आपण करतो. तर हा चटपटीत प्रसादाचा पदार्थ तुमच्यासाठी एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका.